अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। ज्यांनी साधी ग्रामपंचायत लढवली नाही त्यांना इतर निवडणुकांवरती बोलण्याचा अधिकार नाही असं म्हणत नितेश राणेंनी राऊतांवरती टीकास्त्र सोडलंय। आमच्या महाराष्ट्राला छत्रपती शिवरायांना जो मान सन्मान आतापर्यंत त्यांच्या कारकिर्दीत मिळवून दिला ते तुला आणि तुझ्या मालकाला 10 जन्म घेतले तरी पण जमणार नाही। आणि पंतप्रधानांनी काय करू काय करू नये हे तुझ्यासारखा श्री 420 आणि त्याला सांगू नये। देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान लागू आहे। कुठलाही व्यक्ती कुठेही जाऊ शकतो, कुठेही राहू शकतो, काही बोलू शकतो, असं स्वातंत्र्य आपल्या लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाला दिलेलं आहे। म्हणून तुझ्यासारखा 3 पाट झाकण डोळ्यांनी उगाच तोंड उघडू नये। हरियाणामध्ये काय होईल, जम्मू काश्मीरमध्ये काय होईल ते निकाल सांगतीलच, पण तुझ्यासारख्या व्यक्तीने जी एक साधी निवडणूक लढवली नाही तुला हे कळणार नाही की प्रत्येक राज्याचं समीकरण वेगळं असतं, प्रत्येक राज्याची राजकीय परिस्थिती वेगळी असते आणि त्या परिस्थितीच्या अनुसार निवडणुकीचे निकाल लागत असतात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।